नमस्कार मित्रांनो, वेलकम टू माय ब्लॉग। मी आकाश कदा म्हणजेच मिशन आकाशचा पुन्हा एकदा स्वागत करत आपल्या आजच्या नवीन ब्लॉग मध्ये। आणि कशा सर्वे, आय होप तुम्ही मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे। तर आज आहे 7 सप्टेंबर आणि आज आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचा आगमन झालेलं आपल्या घरी आणि पूजा वगैरे करायची। आणि आज आपल्या जोगेश्वरी वीटचा शो पण आहे डोंबवलीला, तर पूजा वगैरे करून आपल्याला डोंबवलीला शोला जायचे। आणि रात्रीच आपण मूर्ती घरी आणलेली, बाप्पाचं आगमन आपल्या रात्री झालेलं आहे। आता भटजी काका येतील, पूजा वगैरे करून निघायचं आणि आपलं डेकोरेशन पण झालेलं आहे। पण डेकोरेशन केलेलं आहे, जसं टाइम भेटेल तसं डेकोरेशन केलेलं आपण। आणि आपले बाप्पा रात्रीपासून आपण हे करत होतो, मूर्तीला डायमंड वगैरे लावत होतो, स्टोन वगैरे लावले। आत्ता फायनली झाले सगळं डन, आता पूजा वगैरे करूया आणि बाप्पाची साधना करून बाप्पाला आपल्या घरात स्टेजवर मूर्ती ठेवूया। आणि मग नंतर आपण नाश्ता वगैरे करून शोला निघणार आहे, कारण की आता वाजले सकाळचे 7, आपल्याला 9 वाजता तिथं चालू करायचे। गेल्या वर्षी पण आपण तिथं प्रोग्राम वाजवलेला आहे, या वर्षी पण आपल्याला, आणि रनिंग आहे आज पण। चला आता वडजी आके येतील, पूजा वगैरे करे आणि मग निघ्या, निघताना भेटूया आपण।
बाप्पाची आणि प्राण प्रतिष्ठा वगैरे करून झाले आणि मूर्ती आपण मंडपात ठेवून दिली. आज घर एकदम भरल्यासारखं वाटतंय. वर्षभर ज्या दिवसाची वाट बघत होतो दिवस आला आणि बाप्पाचं आगमन झालं आपल्या घरी. पूजा वगैरे झालेली, आरती वगैरे झाली आणि आता आपण चाललो आपल्या शोला डोंबिवलीला. चेंज वगैरे करूया पटापट आणि पावसाचं पण आगमन एकदम जोरात झालेलं आहे. चेंज वगैरे करूया आणि पटकन लोकेशनवर जाऊया कारण की वाजवायला चालू करायचं आहे म्हणजे लवकर. तर आपली बाकीची गँग आली लोकेशनवर, आत्ताच फोन आलेला तर आपण पण निघतो आता आणि डायरेक्ट लोकेशनवर जाऊया. तर फायनली आपण बहिणीच्या घरी आलोय आणि शोला जात होतो पण आपल्याला लेट झालंय. तसं प्रोग्राम चालू झालेलं त्यामुळे आपण गेलो नाही कारण की पोचायला आपल्याला खूप लेट झालं असतं आणि तेव्हा बाप्पा आले तर आपल्याला नंतर टाइम नाही भेटणार म्हणून आपण आत्ताच आलेलो पाया पडायला. राहू दे, तर पण सेम डेकोरेशन केलेलं आम्ही आणि बाकीची चिल्ली बिल्ली गँग बाहेर गेली आणि तयारी झाली मोदकाची घरात. आपण पण जरा कारण की झोप आली आपल्याला आता, पण घरी जाऊन थोडा आराम करूया कारण की रात्री आपण लेट घरी आलेलो आणि डेकोरेशनचं थोडं काम बाकी होतं ते आणि मूर्तीची सजावट वगैरे बाकी होतं ते आपण सकाळपर्यंत करत होतं. त्याच्यानंतर मग जे आलेलं पूजा वगैरे केली आणि शोला तर आज गेलोच नाही आपण कारण की लई लेट झालेलं. जाऊया घरी, बाकीच्या मेंबर लोकांना पण भेटूया आपण कारण की माझा भाचा वगैरे आलाय. भाची वगैरे इकडे आता बाहेर गेले खेळतात नुसते, इकडे तिकडे पळापळी झाली त्यांची. जाऊया घरी आपण, चला. आपल्या बाप्पाचं नैवेद्य तयार झालंय आणि नैवेद्य वगैरे दाखवूया आपण. आरती वगैरे झाली, नैवेद्य वगैरे दाखवूया. मोदकाचं नैवेद्य केले, नैवेद्य वगैरे दाखवून आपण पण जेवून घेऊया आणि थोडा आराम करूया आपण. चला नैवेद्य वगैरे दाखवूया आपण पण, नैवेद्य खाऊया मोदकांचा आणि गणपती आता मोदक खायला भेटतील आपल्याला रोज. चला तर आरती वगैरे आपण करून घेऊ आता कारण की पाहुणे पण येणार घरी आरतीसाठी आणि जेवायला. आता आपण आरती वगैरे करून घेऊ आणि आपली पूर्ण फॅमिली आज घरीच आहे. चिल्ली पिल्ली गँग सगळे मस्ती करतात मग आज तसे. त्यांची मस्ती झाले, आरती वगैरे करून घ्या. मग आपले पाहुणे वगैरे येणार मग जेवण वगैरे. हॅलो गणपती अप्पा मोरे बोला गणपती अप्पा. चला आरती वगैरे करून घ्या आणि मग जेवण वगैरे भेटूया. आपण ब्लॉग इन करायला नाही, फोटो वगैरे काढून घ्या, आरती वगैरे करूया आणि मग हिरे जरीत मुकट शोभा दोबारा रुंजुन देनु पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव दर्पितांबर परिवर वंदना सरस दोंड वक्र तुंड दीनैना. श्रामाचा वटपाये सजना संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लवरपती निजलाशा क्लेशा पासून तोडी तोडी भोपाशा. अंबे तुझ वासून. Thank you.
तल्लीन झाला पदपंच कलिशा जय देव जय देवी महिषा सुधुभजनी ओ दैत्य सुधुभजनी सुरवरीश्वर विवाद करता पडलो प्रवाही ते तू धांडी बघा आरती वगैरे झाली आणि आपलं जेवण वगैरे पण झालंय सगळं आवरून वगैरे झालं आता आणि बारक्यांना पण घरी सोडून आलं आता सगळे थकलेत आज दिवसभर नुसतं कामच होतं म्हणजे इकडं जा तिकडं जात चालू होतं आणि आपण सकाळी मूर्तीचा वर्क वगैरे करायला घेतलेला ते माझ्या बारक्या बहिणीने केलेलं आणि आता आपण थोडं फॅमिली खूप दिवसांनी सगळे एकत्र येतात गप्पा गोष्टी करूया थोडं टी व्ही वगैरे बघूया तर चला ब्लॉग एंड करतो आणि उद्या आपल्याला देवीचा शो पण आहे शोला जायचं उद्या जेवढ्या दिवसाचं विसर्जन आहे तर ब्लॉग एंड करतो लाईक करा शेअर करा आणि आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा भेटतो आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये चला बाय बाय आणि गुड नाईट आणि गणपती अप्पा मोरया.